सणाला सुरुवात झालेली आहे आणि या दिवाळी निमित्त फटाके फोडण्यासाठी फटाक्यांच्या दुकानांबाहेर खरेदीसाठी जे आहे ते ग्राहकांनी गर्दी केलेली दिसून येत आहे। मी सध्या आहे असलपा या ठिकाणी आणि आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ग्राहक जे आहेत ते दिवाळीसाठी फटाके घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत। ज्या पद्धतीने आपण बघितलं तर अनेक नियम जे आहेत ते प्रशासनाने घातलेले आहेत, मात्र तरी देखील ग्रीन फटाके इको असलेले किंवा पर्यावरणाला कमी घातक असलेले असे फटाके घेण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसून येत आहे। लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजनाला सकाळी देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसून येते आणि त्याचबरोबर इतर जे दिवस आहे दिवाळीचे त्यावेळेस देखील फटाक्यांच्या दुकानांमध्ये मोठी गर्दी दिसून येते। दीदी कुठले फटाके घेतलेले आहेत आणि कधी फोडणार आहे आता हे फटाके? उद्या लक्ष्मीपूजन आहे, सो मग उद्या आम्ही फटाके घ्यायला आलेलो आहोत। इको फ्रेंडली फटाके आहेत सगळे, प्लस कमी रेट मध्ये इकडे फटाके आहेत। सो एवढे सारे फटाके तर आता बघितलेत, अजून काही व्हरायटी असेल इको ग्रीनली सगळं फ्री पॉल्युशन फ्री फटाके आम्ही घेत आहोत। दुकानाचे मालक आहेत माझ्याबरोबर योगेशजी, नेमकं कसा रिस्पॉन्स आहे? दिवाळी आहे, प्रचंड काम आहे माहिती आहे आम्हाला, पण कसा रिस्पॉन्स मिळतोय? रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे। उद्या लक्ष्मीपूजन असल्यामुळे दोन तीन दिवस प्रचंड प्रमाणात गर्दी होती, परंतु आता सुट्ट्या नसल्यामुळे आता दोन दिवसामुळे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे। शासनाने दिलेली नियमावली आणि शासनाने दिलेली जे काही नियमावली बनवलेली आहे त्या नियमाप्रमाणे आम्ही ग्रीन फटाके जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि धुराचे फटाके यावेळी बंद झालेले आहेत। आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हटलं तर 10 ते 15% दरवर्षी फटाक्यांचा भाव वाढतो, यावेळी भाव वाढला नाही, आहे तसाच आहे, त्यामुळे फटाक्यांना चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत आहे आणि चांगल्या पद्धतीने कस्टमर त्या ठिकाणी गिराईक आमच्याकडे येत आहे। दोन दिवसाचा कालावधी आहे, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा म्हणजे नवीन वर्ष आणि भाऊबीज, ह्या दोन तीन तीन दिवसाचा आमचा व्यवसाय असतो, तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने गिराईक आम्हाला साथ देत आहे। एवढीच विनंती आहे की फटाके फोडा, हिंदू सण आहेत, फटाके फोडा, हिंदू सण आहेत आणि हिंदू सण जगवा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करेन आणि फटाके जास्तीत जास्त खरेदी करा आणि सणाला त्या ठिकाणी चांगल्या प्राधान्य द्या एवढी विनंती करेन। एकूण जे नियमावली आता आलेली आहे त्याचा काही फटका पडलेला आहे का? अनेक नियम घालून दिलेले आहेत फटाक्यांच्या संदर्भात। नियमावली दरवर्षी प्रमाणे नवीन नवीन येत असते, परंतु आम्ही नवीन गव्हर्नमेंटच्या जी आर प्रमाणे कोणत्याही प्रकारची त्रुटी आम्ही करत नाहीये। गव्हर्नमेंटने जे नियम बनवलेले आहेत ते नियम आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित पाळतो आणि त्या ठिकाणी कोणत्याही ग्राहकांना आणि आजूबाजूला कुठे त्रास होईल अशा पद्धतीने कोणत्याही नियमावलीच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करत नाहीये। आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल, शासनाने दिलेली नियमावली सर्व फटाके विक्रेत्यांनी पाळावी आणि शासनाला सहकार्य करावे आणि शासनाने सुद्धा फटाके विक्रेत्यांना सहकार्य करावे एवढी विनंती। कसे फटाके विकले जातात, कोणत्या फटाक्यांना जास्त मागणी आहे? आता लहान मुलांचे फुलबाजी आहे, चक्र आहे, पाऊस आहे, लहान लहान मिनी फाउंडेशन आहेत, ग्रीन क्रॅकरचे सगळे फटाके आहेत, पेन्सिल्स आहेत, पॉपअप जास्तीत जास्त लहान मुलांसाठी त्या ठिकाणी दिले जातात। चांगल्या पद्धतीने फटाके त्या ठिकाणी विकले जात आहेत आणि चांगल्या प्रकारे ग्राहक कस्टमरची मागणी आहे। पण मुंबईमधलं जर प्रदूषण बघितलं तर त्यासाठी लोकांना देखील प्रशासनाने आवाहन केलं आहे की फटाके फोडू नयेत, कमी आवाजाचे कमी दुराचे फटाके फोडावेत, अशा फटाक्यांची मागणी होते का? नाही, कमी आवाजाचे फटाके म्हटल्यानंतर बघा, दिवाळी हा सण 2 ते 3 दिवसाचा असतो, प्रदूषण गाड्यांपासून पण होतं, कारखान्यांपासून पण होतं, सर्वच प्रदूषण होतं, परंतु माझा एकच सांगणं आहे की जे सणसुद्धा आहेत ते सणसुद्धा झालेच पाहिजे आणि सणसुद्धामध्ये 2-3 दिवसाचा शासनाने ग्राहकांनी सर्व मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वांनी त्या ठिकाणी सहकारी फटाके विक्रेत्यांना केले पाहिजे आणि हा सण जगला पाहिजे। म्हणून मी या ठिकाणी विनंती करतो, सर्व आव्हान करतो की फटाके विक्रेत्यांना त्या ठिकाणी सहकार्य करा आणि 2 ते 3 दिवसांसाठी जे काही सण असेल सण आनंदात आणि उत्साहात साजरा करा, हीच विनंती करेल मी। आपण बघितलं तर ठिकठिकाणी अशा प्रकारे फटाक्यांच्या दुकानांवर आपल्याला गर्दी दिसून येते आहे। लक्ष्मीपूजनाचा सण आहे, दिवाळीचा एकूण सणामध्ये फटाके फोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात बच्चे कंपनी असेल, माणसं असतील या ठिकाणी दाखल होत आहेत। प्रशासनाने अनेक नियम जरी घालून दिलेले असले तरी फटाक्यांच्या दुकानांवर मात्र मोठा उत्साह जो आहे तो दिसून येतो आहे। कॅमेरा पर्सन अनुप्रस्तुतीचं प्रशांत बडे, एबीपी माझा, मुंबई। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।